आता एक वारा पुढे विलासीन मैयल भावानं तगलम्मक वृद्धाश्रमक सेसिल कೈ ಹೊಳೆಮ್ಮ विलासीन मायक रडत पळे तेव्हा मनीष असेल पळे नाती मिगेल अम्मन अन्नन कष्ट पाहून अमक दोन चढवांक खोड केले आजी आजी सकळ सुख मिळत म्हणताना मिगेल अम्म वृद्धाश्रमंतस मोमुडू हुडकून रडत ಹೊಳೆಮ್ಮ पळो छाद आहे ना हंग ही अशी रडतस थई हिगेलम्म कितली रडतस की वही नवे विलासीन मैयन सांगचंतू एक न्याय असे नवे कष्ट पावनो चढवांक खोड करतती आमक नतलरी होडना आमगेल चढू सुखारस का म्हणून कष्ट बघून चढू अपसितती मुका चढू होड दत्तरी अशी वृद्धाश्रम होऊन चप्पिलरी कशी दावका एक पण ते मैयल परिस्थिती हा उडगासकोन घेतलरी अंग जुम्म म्हणता आमगेली तंगेली म्हणू प्रभून कोण नसिलिंती तई कोणे गुर्त परिचय नातील एक परिसराक ಹೊಂದುಂ घेऊ का प्रमणताना कितले कष्ट नवे थई घरचन पळोंग घेतल्यावरी पळोंग घेतात वे पट्टा घालतीत हलाय खांतुळ पंगुरचे पर दित्तीत दलरी घरचन पळोंग घेतल्यावरी दत्वे ಹೊಳೆಮ್ಮ आणि गुर्त परिचय नातील कडे रापचे म्हणार कितले कष्ट पाप नवे होई गो सुंदरी असल विषय अमकांना पडताना बेजार दिसता आणि विलासिनीक कितले दुःखदायक पाप ग होई ಹೊಳೆಮ್ಮ सकाळ दुखून रात इथे रडतस्त पळे नाही गो सुंदरी भावान पळून घ्यायची दायशी तिक वृद्धाश्रम घालला म्हणल्यारी हिने घरा आपण हंड्रप करून घेऊयात मुको हा विलासीन मैयेक तिगल भावाने अशी म्हणलिखे एके 4 महिन तुगल घरांत अम्मा क्रप करून घे नावे एक महिन बरी हंग्रब्बनु अम्मल सेव करे आम्ही खैपुणी वचन येतती म्हणलिखे विलासीन मैयन मंच कस मळरी मिगेल आरोग्य समस्येल दलरे अम्माक 4 महिने जीवन पर्यंत हंगारप करून घेतसिले दलर हाव हुशार नातिले मका एक दिस समजल्यार एक दिस समसना अशस्तना हाव अम्मा कशी पळोवन घेवचे तेव्हा अम्मा बहुन कोरनो खाऊन जो नसील दलरी होड नसिले अम्मा पूरा निदल कडेन तू कोरका हाव कशी कोरचे म्हण ही रडतस हा तामे होई गो तू लेतना मग एक मना विचारेल गो सुंदरी तुमची कसं लेक ती घरा रप करून घेवच्या नज्जा त्यांनी त्या वृद्धाश्रमा दिवची दुड्डू तू का दित्तली ती तू ती कपळून घेऊन घरान तू अशेत नाही गो त्यातनं तू कशी घरघरा काम करचे चुकत मुग यो ಹೊಳೆಮ್ಮ हाव पळून घेऊच वे आमगेल घर कितलं सान अस आणि मग ती पळून घ्यायचे दत्तवे तुमगेल घरा मक्षी जागच नाही गो विलासिनी का तिगेल भावा सांगून एक रूम बंदूसून घे अटॅच असेल रूम बंदूसून घेतल्या रे थई तिका नीट करावे येता तू काही पळून घ्यायचं दत्ता मुकारी ते तू काहीच मिळत नाही गो आणि महिने दुड्डू मिळताना तू पळून घेऊ येत पळा आराम नाही गो तुमची एक मन कर पळवया होयो त्यामुळे एक मिजन पळून घ्यायचं साध्य ना ಹೊಳೆಮ್ಮ वही तिक वृद्धाश्रम घालला म्हण मग बेजार दल्ले तवे विलासीन मैयन रडतना आंतची कडकडेलवरी दल्ले दलरी तिक पळून घेच कष्ट ಹೊಳೆಮ್ಮ भारी जोरावरी बाईल मनीषी विलासीन मैये ते खई पण येतसिल नवे ती आईला रेखेत नुवत्ता बामून मक्क दिशेसिले काम करतन बरी पिरपिरी अंकोयर कल समदायनी तई पुसील समदायनी ऐदनंतू करपलल प्रतशी अस अंगल उंबळल समदायनी अशी जी कसनी पुणी म्हणतो रप कपळती का आणि ती खाव घरांतू रप करून घेतलं रे दल्ली मिगेल काणी हेंची विपर्यास को सुंदरी विलासिनी भावाना औसुक वृद्धाश्रमवन गल्ले मळकुळे विलासिनी रडतस तू काही बेजार दल्ले त्यांची तिक थोड्या टाइम पळून घेऊया म्हणून तू काही दिसनी ती काही दिसनी तुमका तुमगेले कारणस 4 दिवसाक पळून घ्यायचे दायना मळमगिरी तिगेल भावाना कालावधी कशी पळून घेऊ का गो तावे आम्ही आलोचन कोर का नाही गो इतले काल ताण पळून घेऊन आत्ता पळून घ्यायचे दायनशी वृद्धाश्रम गल्ला म्हणताना तंगेल परिस्थिती कसं नसकी त्या आम्ही वचन विचार सुका गो दूर बैसून उल्लचक सुलभ सुंदरी थई गेलतद ना परिस्थिती कसन किती म्हण कोळची गो तू संगील म्हणके आता सगळ्यांकई आन मनक्क
कष्टदल्लिंती ಹೊರ್ತತಿ ವೃದ್ಧಾಶ್ರಮ ಗಲ್ತತಿ ನಾವೇ ದುಸ್ರು ಗರ್ ಕೊಂಡ್ ರಪ್ತತಿ ಪೊಳೊಂಗೆನತಿ ಪುರಾ ಸಮ್ಮ ದಲ ಪೂರ್ತಿ ಪ್ರಾಯದಲ್ಲಲಿ ಚಾಂಗ್ದವನ ಅಸನತ್ಕೋ ಸುನ್ನೆಲ್ವೇರಿ ಪುತ್ತಲ್ವೇರಿ ದಬ್ಬಾಳಿ ಕೆಲ್ಲರಿ ಕಾಂದೆಲ್ಲರಿ ಕಿಚ್ಚ ಮೂಣ್ ಸೈಸುಂಗೆತ್ತದ ಸಾಂಗ ಹಾ ತೂ ಸಂಚೇಕು ಹೊಯ್ ಹೊಳೆಮ್ಮ ವಿಲಸಿನ್ ಮೈಯೆಲ್ಲ ಮಸ್ಪಳೆ ಭಾರಿ ಜೊರಾವರಿಚಿ ಹಂಗ ಐಲರಿ ಔಸ್ ದುವೇಕದಾಯ್ನ ಮಕ್ಕೈ ವಿತಿಗೆಲ್ ಲಿಕರ್ ಕರ್ ತಡ್ಸುಚ ದಾಯ್ನ तश्मंतना ते पुत्ताक सुन्नेक बारी कष्ट दावन असता तावे एक विचार करक दल्लेंची दलरी वृद्धाश्रम होऊन गल्ला मळकुळे मनाक भारी बेजार दिसता तिक वृद्धाश्रम होऊन गल्ला म्हणजे क विचार सोणू कसले गल्ला म्हण आलोचन करक गो दूर बैसून उलट पशी तंगल घरा वचनू तंका निमगू का कसले काय अशी केल्ले कसंदल्ला परिस्थिती म्हणू त्यातनं पूर्ती कळत सुंदरी कोणाकामी दुरत पशी पुढे आलोचन कोरक गो आमगेले नंका नेरक उलट चुकीदत को सुंदरी तुक एक सांगत पड हवा मनुष्यक एक आंबे खोलसू येत आंबो म्हणताना आमगेल मनात कसन कल्पनेत सांग आंबुली असताना अंश असता आणि पचव असता त्या पिकल मगिरी त्याचे बಣ್ಣ बदलदत्ता आणि ते गोड दान बदलदत्ता म्हण आमगेले कल्पने होईवे दलरी वास्तवदानु पूरा जाती अंबो गोड दान बदलदत्वे कितले की अंबो आमचेसिले मगिरी फुल गोड दत्ता आणि ಕೆಲವು अंबो म्हळ्यार ಕೆಲವು जाती चंबो अंशे गोड दावन असता ಕೆಲವು अंबो कितले पिकलरी ते गोड दावन बदलदायना गो धवल कडेन कुस्सू नत्तो हरतो गोड दावन बदलदायना मनुष्य तशी असतात गो काल गेल म्हणके म्हळ्यार प्रायदल म्हणके मनुष्यल मनंत एक परिपक्वते येता खंच सम्मा खंच वाईट पुरा कळता जाल्यार ಕೆಲವು हटमारी दब्बाळी करतल असतात पळय तांणी केन्नाय बदलदायनात गो तसल मनशालोटो जीवन करचे तसल्यांक पळोवंक घेवचेच पळय भारी कष्टा काम हांवें हे पुरा अनुभवसिल निमिती तुक सांगता सुंदरी मिगेल माई कितले जोरावरीच म्हणो ಗೊತ್ತಸಿಲೆं ಗೊತ್ತಸ दलरी तन्नी 4 जन लगी मिगे सूनश करता पूतश करता मक चंदुकोन पळोंगेनती मळकुडले सगळ्यांनी मक उपदेश दिवचे तुगल मय्येन इतले कष्ट पावनू तुगल बमना होड केल्ले घर केल्ले दार केल्ले अशी तशी म्हण पुरा सांगचे 4 दीस मिगेल माईक पळोंग घेचक मात्र कोण्णे मुखार येनीती सांगतले कसन सांग दाय दलते संगीत ते ऐकताना मिगेल माईक आणि इतले सीन घेवचेसिले मक आणि इतले बाद दितसिलिंते ते अनुभवसिलेल मक ಗೊತ್ತಸ್ गो तश म्हण आता हाव मायदल मगिरी मिगेल सुनेक ते बाद दिवचेनच म्हण हाव बुद्धी सिकली गो अनेक समळरी आमगेल समाजंतो प्रायदल मनुष्यन 2 हरी दोळे उद्दा घालनो मिगेल पूत चंदकोन पळोंग घेना सून बाद दिता सौताश कसने मळली कुडले सगळेले मन करगत गो ಗೊತ್ತನಾತಿಲೆನ ತಂಗಲ್ ಪರದಾನು ಉಲ್ಲೋಚೆ ಪುತ್ತಾನಿ ಸುನ್ನೆ ಸೌಚೆ ಗೊತ್ತಸಿಲೆಲ್ ಧೋರಣೆ ಕಶ್ಮೀರಿ ಹನ್ನಿ ಮಿಗೆಲ್ ಕಡೆತ್ನವೆ ಹನ್ನಿ ಕೊರ್ಚೆ ಪೂರ ಸಮ್ಮ ಸೂನ ದುಸ್ರ ಕಡೆದಕ್ಕು ನೈಲ್ನವೆ ತಿ ದುಸ್ರಮ್ಮಲ್ ದೂವ ತಿಕ ಕೈತ್ಲೆ ಕಷ್ಟದವೋ ಬೇಜಾರದವೋ ತಕ್ಕನಿ ಅಮ್ಕ ಸಂಬಂಧೂ ನಾಮಣು ತನ್ನಿ ಒಂತೆ ಪುತ್ತಾಕ ಸುನ್ನೇಕ ಉಪದೇಶ ದಿವಚೆ ಬಿಟ್ಟಿ ಸಲಹೆ ದಿವಚೆ ಬಾರಿ ಸುಲಭನೇಗೋ हाव मस्त काळ पुढे वज्जिलेल गो उदका देवनो पोंची सिकेतली भारी उणिके त्यांची चित्र सोडोनो पोंची सिकेतली मस्त जन असतात खै तशींच गो दूर बैसनो एकल्यांक सलहे दिवचे उपदेश दिवचे ना सऊचे अशकरी तशकरी म्हणून यजमान पण दाखोवचेच पळय भारी सुलभ ते जागेर वचून थंय पुराची पळोवन अनुभवशील तज्ञाची ते कष्ट कसने म्हूण कळचे तू सांगचे समची ಹೊಳೆಮಾ अशी विचार मत्ते का वचना खाली वृद्धाश्रम गल्ला मळकुडले ते मम्मल वेरी कोप बेजार येईल मका हांव अशी सांगत म्हण बेजार कोण घेनाक सुंदरी तुक दुःख दिव का बेजार करका म्हण हांव सांगचे न्ही तुका आनी चिके अर्थ दाव म्हण सांगचे आता तुगल बम्मणो जैला आस वैवे तो जैला वच्चे कारण कसने म्हण सगळ्यांक ಗೊತ್ತಸ करेक्ट नवे काय तकई प्राय दत्ता जैलादकून बिडगडे दम घरा येता तू तक्का प्रीतीन पळोंग घेतवे तुगल पुत्ताक तगल वैरी प्रीती विश्वास असतवे आलोचन करी मिगेल बम्मणो जैलादकून येऊचे नक्का थंच आस म्हण दिसता प्रायदल मागे तक कोण पळोंग घेता ते हांव तक वृद्धाश्रमक चप्पूचे
ಸ್ವಲ್ಪ बाद दिला ते मनशाना तो जैला गेल मगिरीच होळे मा हवा दॉड बोन इदोचे पॉट बोन खाऊचे ಸ್ವಲ್ಪ बाद दिला ताणे होईवे ताण कितले बाद दिला म्हणो तुक्कू गोतस इत्याक म्हणा तू अनुभवसिल्ला तुगल पुत्ता गोतस आता तूच सांगतस तक्का प्रायदल मेर वृद्धाश्रमावन घालता म्हणून पळयतले ना तुका सवलारी कशी दत्त गो सांग तू कसं लागतशी उलयता कसं लागता वृद्धाश्रमावन घालत म्हणता म्हणून आलोचन कर नशी तू करची चूकी म्हणतद ना तुका कशी दत्त सांग होई होई होळे मा तू सांगचे बद्दल होई तंका कष्ट येईल त्यांना मात्र त्याचे नऊ कळचे दुसऱ्यांका उलट भारी सुलभ होळे मा बदाची आज तुगल निमित्त एक होड पाठ शिकली हाव तशी म्हणून विलासीने लावसुक वृद्धाश्रम गल्लेल करेक्ट म्हणा सांगा ना ती कसन कित म्हण मग गोत ना तिगल गुरुतु समेत ना मक्का दलरी तिगल पुत्ताना निसुने ना ते निर्धार कसले घेतले म्हणून आलोचन कर नशी उलट चूकी दत्ता म्हण हा सांगचे हाय इतले वेळ तुम्ही आमगेल पंचायती कैकलिंत नवे हां उल्लेल उतरंतु कोणका पुणी बेजार दल्लसलरी दय कोण मापी दियती दलरी एक पण आलोचन करती कंचे विचारसो हेंची म्हणणे कंचे विचारसो आमका पूर्वापर गोतनाशी उल्लोची चूकी दत्ता नवे तुमगे अनिसिके अभिप्राय दय कोण कमेंट्स अन तिलसियती तू गेल उतरंत न्याय असो गो हळे मा हो गुल्ला मस्त दिस नंतर याग गुलाबी मैयन येऊची स्पीड पडला रे कसन की विषय गोतस मोंडल्ला ते कसन किती म्हण ऐकूत पशी पुढे आमगेल व्हिडिओ का मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून सपोर्ट करती।